नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास दाभडगे सर्व प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. तरी मी हा माझा पहिलाच यूट्यूब व्हिडिओ माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी टाकत आहे. तरी आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षा अभ्यासक्रम याबाबत थोडीशी माहिती बघणार आहे व मी तुम्हाला काही संदर्भीय पुस्तके सांगणार आहे. MPSC पूर्वपरीक्षाकरिता लागणारी संदर्भीय पुस्तके मी स्वतः वाचलेले आहेत. तुम्ही पण सुद्धा एकदा अवश्य वाचा. त्याच्यामध्ये आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षा पेपर क्रमांक 1 मध्ये 200 गुण 100 प्रश्न असतील. त्याच्यामध्ये मी तुम्हाला रेफरन्स बुक सांगणार आहे. पेपर क्रमांक 1 मध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे चालू घडामोडी. चालू घडामोडीमध्ये आपण राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय संबंधित घडामोडीचा अभ्यास आपल्याला असणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला रेफरन्स मध्ये पुस्तकं वापरायची आहेत. ती म्हणजे लोकराज्य मासिक, दैनंदिन वृत्तपत्र, उदाहरणार्थ लोकसत्ता घ्या. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे प्रकाशित होणारे वेअरबुक, मी सिम्प्लिफाईड वापरत होतो. त्यानंतर एक मासिक आहे परिक्रमा. अशा पुस्तकामार्फत आपण राजकीय घडामोडी, महत्त्वाचे विधेयके व धोरणे, आर्थिक घडामोडी, तसेच अहवाल व निर्देशांक, त्यानंतर कृषी व पर्यावरण घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान घडामोडी, जे काही प्रमुख नेमणुका, तसेच महत्त्वाचे लष्कर सराव, त्यानंतर इतर संरक्षण घडामोडी सह आपण क्रीडा घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, राष्ट्रीय घडामोडीमध्ये जे काही आंतरराष्ट्रीय विमान, माउंट एव्हरेस्ट नामकरण, कुशीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळ, असे जे काही चिनाब, प्रवासी भारतीय दिवस, राष्ट्रीय महोत्सव, अशा बाबतीत अभ्यास करणे गरजेचे असते. त्यामुळे आपण ही पुस्तक रेफरन्स करायला काही हरकत नाही. त्यानंतर आपण पेपर 1 मधील विषय क्रमांक 2 भारताचा इतिहास बघूया. भारताचा इतिहास महाराष्ट्राचा विशेष संदर्भासह प्रश्न राज्यसेवा परीक्षेला येत असतात. त्यामध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे या विषयामध्ये कोणते प्रश्न येतील नक्की सांगता येत नाही. त्यासाठी आपल्याला या विषयावर जास्त फोकस न करता किंचित काही पुस्तके, उदाहरणार्थ कटारे सरांचं पुस्तक, पवार सरांचं पुस्तक आणि जास्तीत जास्त कोळंबे सरांचं पुस्तक व या पुस्तकासह 11वीचे पुस्तक कंपल्सरी वाचणं गरजेचे आहे. त्यानंतर आपण पेपर क्रमांक 1 मधील विषय क्रमांक 3 भूगोल, महाराष्ट्र, भारत, जग, महाराष्ट्र, प्राकृतिक, सामाजिक, आर्थिक इत्यादी बाबतीमध्ये प्रश्न विचारले जात असतात. त्यामध्ये आपण प्राकृतिक भूगोल, भूगर्भशास्त्र, हवामानशास्त्र, लोकसंख्या जमात, भारतीय कृषी व्यवस्था, पर्यावरण अशा महत्त्वाचे विषय आहेत की जेणेकरून राज्यसेवेने आज रोजीपर्यंत सर्वात जास्त मार्क या टॉपिकवर दिलेले आहेत. त्यासाठी आपल्या सौदी सरांचं तसेच सरांचं पुस्तक आपण रेफरन्स करू शकतो. त्यानंतर आपण भारतीय संविधान हा सर्वात महत्त्वाचा विषय. कमीत कमी जास्तीत जास्त 15 ते 18 प्रश्न या विषयावर आपल्याला या विषयावर दिल्या जात असतात. यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे भारतीय संविधानमध्ये म्हणजेच घटनेची निर्मिती, घटनेचे वैशिष्ट्ये, संघ राज्य व त्याचे राज्यक्षेत्र, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्त्वे, तसेच घटनादुरुस्त्या, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ
विधानमंडळ, सर्वोच्च न्यायालय अशा टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न आलेले आहेत. यासाठी महत्त्वाचं पुस्तक म्हणजे रंजन कोळंबे सरांचं पुस्तक सर्वोत्कृष्ट पुस्तक आहे. त्यानंतर आपण लक्ष्मीकांत सर यांचं पण सुद्धा पुस्तक छान आहे. यापैकी एक पुस्तक रेफरन्स केलं तरी चालेल. त्यानंतर आपण अर्थशास्त्र इकॉनॉमिक्समध्ये आर्थिक व सामाजिक विकास, अस्वस्थ विकास, गरिबी, जनसांख्यिकी, पंचवार्षिक योजना इत्यादी महत्त्वाचे घटक आहेत. त्यानंतर आपल्याला रेफरन्स बुकमध्ये आपण इयत्ता 11वी-12वीचे बुक कंपल्सरी वापरणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण 11वी-12वी स्टेट बोर्डचं पुस्तक, कोळंबे सरांचं पुस्तक आणि किरण देशले सरांचं पुस्तक. किरण देशले सर आणि रंजन कोळंबे सर या दोघांपैकी एक पुस्तक रेफरन्स केलं तरी आपल्याला चालेल. त्यानंतर आपण पेपर क्रमांक 1 प्री यामधील पर्यावरण व परिस्थिती, जैवविविधता, हवामान बदल संबंधी सामान्य विषय यामध्ये आपण तुषार घोरपडे सर व इयत्ता 11वी-12वीची स्टेट बोर्डची पुस्तके रेफरन्स करू शकतो. या विषयामध्ये जास्तीत जास्त परिपक्व नॉलेज असणे गरजेचे नाही. त्यामुळे आपण भूगोलचा अभ्यास करत असतानाच पर्यावरणचाही अभ्यास आपण करू शकतो. त्यानंतर आपण सामान्य विज्ञानमध्ये आपण सचिन भस्के सर यांचं परिपक्व पुस्तक आहे. हे पुस्तक रेफरन्स करून आपण इयत्ता 8वी ते 10वीचे स्टेट बोर्डाचे सुद्धा पुस्तक आपण रेफरन्स करू शकतो. अशा प्रकारे आपण पेपर क्रमांक 1 आपण बघितलेला आहे. त्यानंतर आपण पेपर क्रमांक 2 प्री हे बघणार आहोत. पेपर क्रमांक 2मध्ये 200 गुण असतील आणि 80 प्रश्न असतील. आता या पेपर क्रमांक 2मध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आपली आकलन क्षमता, त्याच्यानंतर वैयक्तिक कौशल्य संवाद कसा साधू शकतो, त्याच्यानंतर आपण तार्किक तर्क कसा लावू शकतो, त्याच्यानंतर आपण निर्णय घेण्याची क्षमता कशी आहे, त्यानंतर आपली मानसिक क्षमतासुद्धा तपासली जाते. त्यानंतर आपल्याला संख्याशास्त्राबद्दल जे काही माहिती आहे त्याबद्दलसुद्धा आपण नॉलेज आपले हे करू शकतात. त्यानंतर आपण मराठी व इंग्रजी भाषेचे आकलन म्हणजेच पॅरेग्राफ, इंग्रजी मराठी भाषेच्या आधारित पॅरेग्राफसुद्धा असू शकतात. यासाठी आपण CSET डिकोडेड बुक सारथी पब्लिकेशन पुणेचे आहे, हे पुस्तक घेऊन आपण प्रॅक्टिस करू शकतो. अशा प्रकारे आपण प्रीचा अभ्यासक्रम आपण जोपासलेला आहे. हे खास करून पुस्तक मी सुद्धा वापरलेले आहे, तुम्हीसुद्धा वापरा. मला एवढंच सांगायचं आहे की सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. तरी हा माझा पहिलाच यूट्यूबवर व्हिडिओ माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी मी आपल्यासमोर मांडलेला आहे. खरंच हा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.